हाय मित्रांनो, हाय विद्यार्थी मित्रांनो, आपण शिकत आहोत आधीचं मॅथमॅटिक्स स्कॉलरशिपसाठी कोणत्या एन एम एस साठी आपण काय करतोय, एक्झाम प्रॅक्टिस करतोय. मी पटेल सर तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती JP मॅथ ऑफिशियलमध्ये. आपण आज काय शिकणार आहोत, ॲडिटिव्ह आणि मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स. इन्व्हर्सचा अर्थ समजला असेल तुम्हाला थोडाफार. हा आपला एक मार्काला क्वेश्चन येतो आपल्याला. आता ॲडिटिव्ह मध्ये काय आहे, नावामध्येच काय आहे, ऍड येते बरोबर. इन्व्हर्सचा अर्थ काय, उलट. समजा जर a डिवाइड बाय b असेल, a भागिले b असेल, त्याचं इन्व्हर्स काय आहे, मायनस a भागिले b बरोबर. आता मल्टिप्लिकेशन म्हणजे काय, मल्टिप्लाय मध्ये काय इन्व्हर्स आहे. जर समजा a बाय b असेल नंबर, त्याचं काय इन्व्हर्स काय b बाय a. फक्त एवढाच कन्सेप्ट आहे ॲडिटिव्ह आणि मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स मध्ये. काय ॲडिटिव्ह मध्ये काय आहे, जर आपल्याला नंबर असेल a भागिले b, आपण घेणार आहोत एक एक्झाम्पल, आणि त्याचं इन्व्हर्स करायचं तर काय आहे, मायनस a भागिले b. हा प्लस असेल तर मायनस लागेल, मायनस असेल तर प्लस लागेल. फक्त काय होईल, चिन्हामध्ये बदल होईल. आणि मल्टिप्लिकेशन मध्ये असेल, मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स मध्ये असेल, a बाय b असेल तर काय होईल, b बाय a होईल. ठीक आहे, आलं लक्षात. आपण याला सॉल्व्ह करू. बघा, व्हॉट इज द सम ऑफ, आपल्याला काय काय काढायचं, सम काढायचंय ऑफ द ॲडिटिव्ह इन्व्हर्स. ॲडिटिव्ह इन्व्हर्स काय आपल्याकडे, बघा ॲडिटिव्ह इन्व्हर्स काय आपल्याकडे 7/4. काय ॲडिटिव्ह इन्व्हर्स, त्याला काय इन्व्हर्स केल्यानंतर काय होईल, ते -7/4 बरोबर. तर मल्टिप्लिकेटिव्ह काय आहे, इन्व्हर्स काय आपल्याकडे 4/7 आहे. मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स 4/7 आहे, तर काय होईल त्याचं 7/4 बरोबर. या दोघांचं काय पाहिजे, आपल्याला सम करायचं आहे. दोघांचं सम करूया आपण. पहिले काय घेऊ, -7/4 प्लस 7/4 बरोबर. दोघांचं काय करायचं आपल्याला, ॲडिटिव्ह आणि काय मल्टिप्लिकेटिव्ह काय करायचं आपल्याला, सम करायचं. व्हॉट इज द सम ऑफ द ॲडिटिव्ह इन्व्हर्स ऑफ 7/4. हा 7/4 आहे, हा ॲडिटिव्ह आहे. ॲडिटिव्ह इन्व्हर्स करायचं तर काय होईल, ते -7/4. हा मल्टिप्लिकेटिव्ह आहे, 4/7 आहे. त्याला इन्व्हर्स केल्यानंतर काय होईल, हा 7 खालचा 7 वरती जाईल आणि हा 4 खाली येईल बरोबर. दोघांचं काय पाहिजे आपल्याला, ऍड करायचे. हा आपला -7/4 ॲडिशन म्हणजे आपण ऍड करतोय, तो प्लस चिन्ह देऊ आपण. आणि हा 7/4, हा 7/4 कॅन्सल होईल, त्याचं उत्तर काय 0. समजलं. दुसरं एक्झाम्पल